नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आजच्या व्हिडिओ मध्ये आंब्याचे पापड करू। हे गॅस न वापरता आंबा पोळी करू। हे 3 किलो आंबे आहे। एक एक आंबा धुवून पुसून घेते। आंबे धुवून पुसून झालेत। एक एक आंबा माचवून घेते, नरम करते, मुखी काढते। आंब्यामधून घुई काढून चमच्याच्या साहाय्याने गर काढते किंवा अगोदर सोलनीने आंब्याचे साल काढून फोडी करून मिक्सर मध्ये लावता येतं। घुई व सालाचा गर चमच्याच्या साहाय्याने काढून घेते। आंब्याचे साल व घुईचा पाणी घालून रस काढायचा। त्यात साखर व मीठ घालून फ्रीज मध्ये ठेवावे। फ्रुटी सारखं पिता येतं। 3 किलो आंब्याचा एवढा गर निघाला। हा बघा 3 किलो आंब्याचा गर आहे। यात या वाटीने 3 वाटी साखर घालते, मिक्स करते। मिक्सरच्या भांड्यात रस घालून फिरवून घेते। रस एकजीव होईल। रसामध्ये आंब्याचे गडे नको। रस एकजीव करायचा। साखर घातल्यामुळे रस पातळ झाला। यात पाणी घालू नये। पातेल्यात रस काढते। परत आहे तो गर मिक्सर मध्ये घालून एकजीव करते। ताटाला तेल लावून घेऊया। ताटाला पूर्ण बाजूने तेल लावून घेते। तूप लावले की गोठल्यासारखे होते। पापड व्यवस्थित निघत नाही। रस पूर्ण झाला। त्यात हवं असल्यास चवीनुसार मीठ घालावे। साखरेमुळे रस इतका पातळ दिसतो। रस कपाने 3 कप ताटामध्ये घालते। जर पापड पातळ हवा असेल तर रस कमी घालावा। ताटामध्ये रस घातल्यावर टॅप करून घ्यायचं। ताट उन्हात प्लेन जागेवर ठेवायचं। प्लेन जागेवर ताट ठेवले तरच पापड एकसारखा प्लेन होईल। रस शिजविलेला नाही। रस न शिजविताच पापड करते। पापड सर्व बाजूनी सारखा होतो। 2 दिवस रसाचे ताट उन्हात ठेवले। हे बघा, हाताला चिकटत नाही। 2 दिवसांनी पापड बघू। छान वाळलेले आहे। सर्वच बाजूने पोळी वाळली आहे। पापडाला म्हणजेच पोळीला अगोदर काठाकाठाने सुरीने काढून घेते। सर्व बाजूनी काठाकाठाने काढले। आता पोळी हळूहळू 2 हातांनी काढायची। परत 1 दिवस वाळत घालते। दुसरी आंब्याची पोळी काढते। सुरीने काठाकाठाने काढल्यानंतर 2 हातांनी हळूहळू काढायची। त्याचे काप करते। हवं त्या आकाराने काप करायचे। ओलसर असताना काप करायचे। आकार छान येतो। रोल करते। गोल गोल करत आपल्याकडे आणायचे। 2 बोटांनी सरकवून रोल करायचे। हे बघा, पोळी जाड दिसत आहे। काठाकाठाने काढली, नंतर हाताने हळूवार काढायचं। पूर्ण पोळी निघाली। छोटी वाटी आहे, याने पोळीचे काप करते। हवं त्या आकाराने काप करावे। वाटीला पोळी चिकटत असेल तर पोळी पालथी करून काप करायचे। या पोळीचे काप सरळ बाजूने करते। पोळी वाटीला चिकटत नाही। वाटीने काप केल्यावर बाजूबाजूचे काढून घ्यायचे। याला पालथे करून विरळ विरळ वाळत घालायचे। हे बघा, उन्हात ठेवलेले रोल कडक झाले। कडक रोल वर्षभर टिकतात। रोल नरम हवे असतील तर 2च दिवस उन्हात ठेवावे। गोल काप केले, परत 1 दिवस उन्हात ठेवले। बघा, तोडून दाखविते। काप अगदी ठिसूळ व कडक झाले। ही पोळी ताटाला चिकटलेली आहे। गॅसवर अगदी 2-3 सेकंदच गरम करते। गोल गोल फिरवून सर्वीकडे गरम होईल। जास्ती वेळ गरम करू नये, पोळी करपेल। ताट फिरवून घ्यायचं, पोळी लवकर निघेल। सुरीने सर्व बाजूने काढून घेते। आंब्याची पोळी दुसऱ्या ताटामध्ये पालथी ठेवते। याचे काप करू। चौकोन काप केले। वेगवेगळे काप काढते। एअर टाईट डब्यामध्ये पॅकबंद ठेवावे किंवा फ्रीज मध्येही ठेवता येते। ही पोळी अलगद निघाली, कडक झाली। याला कट करते। पोळी थोडी पातळ असल्यामुळे एकदम कडक झाली। काप एकमेकांना चिकटत नाही। अशी स्केल ठेवून केले की आकार छान येतो। आंबा पोळी कडक व ठिसूळ झाली। आंबट गोड चवीला फारच छान वाटते। ही पोळी प्रवासाला जाताना नेता येते। उपवासालाही खाता येते। आंबा पोळी ही बघा, कडक पोळी लवकर तुटते। कडक व ठिसूळ तयार झाली। कडक पापड वर्षभर टिकतात।